आहे डिजिटल मार्केटिंग कधी ही मी एक बिझनेस कन्सिडर करून तुम्हाला आतापर्यंत सांगितलं की बाबा एखादा बिझनेस असेल तर त्याला डिजिटल मार्केटिंगची का आवश्यकता आहे, इंटरनेट मार्केटिंग ऑनलाईन मार्केटिंगची का आवश्यकता आहे हे तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगितलं. तर आता करिअरच्या दृष्टीने जॉबच्या दृष्टीने काय त्याचे बेनिफिट आहेत ते आपण पाहूयात. तुमचा व्यवसाय इंटरनेट मार्केटिंग ऑनलाईन मार्केटिंग तुम्ही स्वतः करू शकता. म्हणजे तुमच्या व्यवसायाची इंटरनेट मार्केटिंग किंवा ऑनलाईन मार्केटिंगसाठी तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. हा कोर्स केल्यानंतर तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलमधून किंवा तुमच्या कॉम्प्युटरद्वारे इंटरनेट कनेक्शन असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या व्यवसायाची ऑनलाईन मार्केटिंग करू शकता. नेक्स्ट आहे डिजिटल मार्केटिंगमध्ये जॉबच्या खूप संधी आहेत, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. जवळपास आपण या कोर्समध्ये 25+ मॉड्यूल्स कवर करतो आहे. ठीक आहे, तर एक मॉड्यूलनुसार मार्केटमध्ये याचे जॉब्स अवेलेबल आहेत. ठीक आहे, तर आता इथे मी एक एक्झाम्पल दाखवतो. आपण याच्यामध्ये SEO कवर करणार आहे. SEO म्हणजे काय, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. ते ॲक्च्युअल जेव्हा टॉपिक येईल आपल्या कोर्समध्ये तेव्हा तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, तर आपल्या कोर्समधला एक मॉड्यूल आहे SEO. तर इथे तुम्ही पाहू शकता सेपरेट SEOसाठी जॉब आहेत. SEO एक्झिक्युटिव्ह जॉब इन महाराष्ट्र किती 2471. रिसेंटली मी हे सर्च केलेलं आहे, रिसेंट रिझल्ट आहेत हे. SEO एक्झिक्युटिव्हसाठी महाराष्ट्रामध्ये 2471 जॉब्स अवेलेबल आहेत. टोटल डिजिटल मार्केटिंगबाबत मी बोलत नाही आहे. डिजिटल मार्केटिंगमधलं एक मॉड्यूल आहे हे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, तर त्याच्यावर इतके जॉब अवेलेबल आहेत सध्या 2471. नेक्स्ट तुम्हाला दाखवतो मी. आता जर आपण डिजिटल मार्केटिंग पकडलं, ठीक आहे, तुम्हाला 3-4 मॉड्यूल्सवर तुम्ही चांगले असाल किंवा टोटल तुम्ही डिजिटल मार्केटिंगची प्रॅक्टिस झालेली असेल, तुमचं डिजिटल मार्केटिंगवर हँड्स ऑन आलेलं असेल, तर तुम्ही ॲज अ डिजिटल मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून पण अप्लाय करू शकता. तर त्याचे किती जॉब्स आहेत, 5796. महाराष्ट्रामध्ये सध्या 5796 ठिकाणी डिजिटल मार्केटिंग एक्झिक्युटिव्हच्या वेकन्सी अवेलेबल आहेत. ठीक आहे, तो डिजिटल मार्केटिंगमध्ये जॉबसाठी कोणकोणते पोस्ट अवेलेबल असतात ते आपण बघूयात. डिजिटल मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणजे मल्टिपल मॉड्यूल्सवर तुम्हाला काम करावं लागेल. SEO ॲनालिस्ट, SEO हा एक मॉड्यूल आहे डिजिटल मार्केटिंगमध्ये, त्याचे पण पोस्ट असतात. सोशल मीडिया ॲनालिस्ट म्हणून तुम्ही जाऊ शकता, गुगल ॲडवर्ड ॲनालिस्ट म्हणून जाऊ शकता. ॲज अ फ्रीलान्सिंग तुम्ही करू शकता. फ्रीलान्सिंग म्हणजे डिफरंट वेबसाईट आहेत त्याच्यावर जाऊन तुम्ही स्वतः फ्रीलान्सिंग करू शकता. ॲफिलेट मार्केटर म्हणून तुम्ही जॉब करू शकता किंवा स्वतः ॲफिलेट मार्केटिंग करू शकता. ईमेल मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये जॉब अवेलेबल आहेत. तर इतक्या साऱ्या पोस्टवर डिजिटल मार्केटिंगसाठी जॉब अवेलेबल आहेत. म्हणजे असं नाही की तुम्हाला पूर्ण डिजिटल मार्केटिंगवर तुमचा हँड्स ऑन आलाच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही एखादा मॉड्यूल जरी मनापासून शिकून त्याचं चांगलं प्रॅक्टिस केली तर तुम्हाला एका मॉड्यूलवर देखील जॉब लागू शकतो. तर हे अशा प्रकारे करिअर ऑप्शन्स आहेत डिजिटल मार्केटिंगमध्ये. तर कुठपर्यंत आलेलो आपण. डिजिटल मार्केटिंगमध्ये जॉबच्या खूप संधी आहेत, ते मी तुम्हाला आत्ताच दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर डिजिटल मार्केटिंग एजन्सीज तुम्ही स्वतः सुरू करू शकता. सगळे मॉड्यूल शिकल्यानंतर तुम्ही स्वतःची डिजिटल मार्केटिंग एजन्सी स्टार्ट करू शकता. म्हणजे दुसऱ्याचा बिझनेस तुम्ही स्वतः पैसे घेऊन तो प्रमोट करू शकता. तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता, यासोबतच डिजिटल कोचिंग स्टार्ट करू शकता.